अरे म्हणजे काय काम तुम्ही दोघंच करता असं दाखवायचं. हे दोघंच काम करत नाहीत, करणारे बघा इथे लोक पण आहेत. बघा हे बघा इथे लोक आहेत, पण हे असे दाखवतात जसं काय ह्या दोघांनीच कामं केलेत. हे दोघंच काम करत नाहीत, करणारे बघा इथे लोक पण आहेत. बघा हे बघा इथे लोक आहेत, पण हे असे दाखवतात जसं काय ह्या दोघांनीच कामं केलेत. बाबा